कथा ऐकताना नक्कीच आपल्याला भीती वाटल्याशिवाय राहणार नाही. पण त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवरही सांगू शकतात. आय डी आहे tejas.story किंवा तुमची मला स्टोरीही सांगू शकतात. रोहिणी साधारण 20 वर्षाची मुलगी. नुकतंच ती आजारी पडली होती आणि ती बरीही झाली होती. कॉलेजला काही दिवस तिने न जाण्याचा निर्णय घेतला. म्हणूनच तिने तिच्या आईकडे हट्ट धरला की तिला तिच्या मामाकडे जायचे होते. साधारण 10 वर्ष आधीच ती तिच्या मामाकडे गेली होती. आई तिच्या मामाकडे तिला फारसं जाऊन देत नव्हती, पण यांचे फोनवर नेहमीच बोलणे होत होते. म्हणून मामा आता कसा दिसत असेल, आणि हो, तिची ती मुलगी वैशाली ती आता कशी असेल, असा नेहमीच प्रश्न हा तिच्या मनात असायचा. आईला खूप हट्ट धरला, पण आई ही तिला सोडण्याच्या मनस्थितीत नव्हती. बाबांनाही सांगितले, पण याच कारणावरनं बाबांमध्ये आणि आईमध्ये त्यांच्या भांडणं होऊ लागली. बाबा हे बोलत होते की आजच्या जगामध्ये तू असलं काही विश्वास कसं काय ठेवू शकते, आणि तिची आई बोलत होती, तुम्हाला माहित नाही पण हे सगळं काही असतं. पण इकडे रोहिणीला मात्र प्रश्न पडला होता की नेमकी यांचा विषय तरी काय चाललाय. आणि रोहिणीने विचारले की काय झाले, तुम्ही मला कामाच्या गावी का नाही पाठवत आहे. आणि त्याच वेळेला आईने सांगितले, मी तुला सांगणार नव्हती, पण मला तुला सांगायचे, आपल्या मामाचे गाव हे श्रापित आहे, आणि हो, तिथे भूत असतात. हे ऐकताच रोहिणी जोरजोरात हसू लागली. तिला समजत नव्हते की आजच्या जगामध्ये भूत असतात की नाही. बाबांनी सांगितले. रोहिणीला गावी जाण्याचा निर्णय मान्य झाला. ठरल्याप्रमाणे रोहिणीने अक्षरशः गाडीने जाण्याचा निर्णय घेतला आणि ती कशीबशी करून वाट शोधत अखेर आपल्या त्या मामाच्या गावी ही पोहोचलीच. गावामध्ये येताच जी रोहिणीला अपेक्षा होती, जणू त्याच्या उलटच सगळं चालले होते. साधारण 5च्या दरम्यानच पूर्ण गाव हे जणू ओसाड वाटत होते. सगळीकडे भला मोठा वारा असा पसरला वाटत होता. गावातले सगळे दारं हे लोकांनी बंद करायला चालू केले होते. आणि हो, खिडक्यांतूनच लपून छपून काही डोळे हे रोहिणीला जणू बघत होते की खूप वर्षातून त्यांच्या गावी कोणीतरी आले होते. हळूहळू करून रोहिणी ही वाट शोधत तिने आपल्या मामाच्या घराजवळच तिची ती गाडी ही थांबवली. रोहिणी खूप खुश झाली, कारण की दारामध्येच तिचा मामा, मामी आणि त्यांची ती मुलगी वैशाली उभी होती. रोहिणीचे स्वागत केले, पण आश्चर्य म्हणजे मामानेही कोणतंही हास्य न देता आधी रोहिणीला आतमध्ये घेतले आणि हो, आधी तिचे औक्षण केले. त्यानंतरच पटकन दार बंद करून घेतले. असे का, याचा प्रश्न रोहिणीला पडला होता. रोहिणीचे स्वागत झाले आणि रोहिणीने आपल्याजवळ आणलेले काही पदार्थ, काही कपडे हे सगळं मामा आणि त्यांच्या मुलांना द्यायला चालू केले. गप्पा रमल्या. त्यात रोहिणी बोलत होती की तू किती बदलले मामा, आणि हो, मुंबईला तर येतच नाही आणि आम्हालाही गावी कधीच बोलवत नाही. असं काय आहे गावी. आणि मामाने आपले तोंड हे जणू लहान केले. आणि त्यातच रोहिणी बोलली, मला माहिती आहे, या गावी भूत असतात ना. एवढं बोलताच मामाच्या चेहऱ्यावर जणू घाम पसरला. मामीनेही रोहिणीचे तोंड बंद केले आणि तिला बोलली, हे बघ, आता संध्याकाळ झाली, रात्र व्हायला चालू झालेली आहे. असल्या वेळेला असल्या गोष्टी नको, मी तुला बजावून सांगते.
मामीचे असे बोलणे रोहिणीला अपेक्षित नव्हतेच, पण हे असे का? हळूहळू करून वैशालीने तिला समजवले की असली गोष्टी इथे नको करत जाऊ. गावी अंधश्रद्धा भरपूर मानतात म्हणून. नंतर मामानी हळूहळू करून घरातली परिस्थिती आणि सगळं काही विचारले. त्यातच रात्रही झाली होती. जेवण वगैरे करून वैशालीने रोहिणीला सांगितले की चल आपण आता झोपी जाऊ. हे सगळे झोपीही जाऊ लागले, पण रोहिणीला झोप येत नव्हती. मोबाईललाही जणू तिकडे नेटवर्क नव्हताच. म्हणूनच रोहिणीने कळत न कळत भल्या रात्रीमध्ये ती तिकडेच असलेला त्यांच्या त्या टेरेसवर जाऊ लागली. तिकडे वरती जाताच तिला दिसू लागले की गावाच्याच अवतीभोवती असलेले ते भले मोठे डोंगर आणि हो, तिथून चमकणारे थोडेफार का होईना पण ते उजेड. जणू असे वाटत होते की तिथेही कोणते लांब असे वस्त्या असतील. एक स्मित हास्य हे रोहिणीच्या चेहऱ्यावर येत होते. पण अचानकपणे तिला दिसू लागले की तिकडेच एक विजेचा खांब होता आणि हो, त्यालाच असलेले ते 2 ते 3 वायर हे पुढच्याच विजेच्या खांबाला हे जणू जोडले गेले होते. पण त्यापेक्षा ते भयभीत दृश्य म्हणजे त्याच वायरींमधनं त्याच्याच वरती एक बाई चालत होती. तिने पूर्णपणे पांढरी साडी तर घातलीच होती, पण तिचा चेहराही झाकला होता. तिच्या त्या झाकल्या चेहऱ्यामध्येच ती तशीच चालत होती. हे दृश्य पाहताच रोहिणीला जणू शहारे आले. मनात भीती पसरली. पण आता त्या बाईने लांबूनच तिची ती नजर ही रोहिणीकडे टाकायला चालू केली आणि ते दृश्य पाहताच रोहिणी ही जणू किंचाळू लागली. कारण की रोहिणीने पाहिले की त्या बाईचे रूप, त्या बाईच्या प्रत्येक चेहऱ्यावर हे जणू खड्डे पडले होते आणि त्या खड्ड्यातून जणू रक्त गळत होते. डोळे हे नव्हतेच, होते ते रिकाम्या खोबण्या. दुसऱ्या दिवशी मामाने रोहिणीला उठवले, झालेला सगळा प्रकार विचारला आणि रोहिणीने सांगितले. त्यातच मामा बोलला, तू अशी का गेलीस वरती? रोहिणीने क्षमा मागितली. तो विषय तिथेच थांबवला आणि मामाने रोहिणीला आपले शेत दाखवायला नेले. बघता बघता 2 ते 3 दिवस गेले, पण रोहिणी पाहत होती त्या गावामध्ये जणू कोणी कोणाशीच बोलत नव्हते. त्या गावामध्ये जणू असे वाटत होते की इकडे मनुष्यच मनुष्यांचे दुश्मन आहेत. इथे कोणालाच कोणाची पडली नव्हती. आणि हो, एक विचित्र दृश्य म्हणजे त्या गावात शेती जरी असली तरी तिकडचे गावकरी आपल्या जनावरांना बाजूच्या गावात ठेवत असे. फक्त दुपारचे त्यांच्याकडनं काम करून घेऊन पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या गावी सोडून येत असे. हे असले प्रश्न रोहिणी नेहमी आपल्या मामांना विचारायची, पण ते त्याचं काही उत्तर सांगायचे नाही. पण एके दिवशी त्यांच्याच एका नातेवाईकांचा त्यांना फोन आला आणि रोहिणीला त्यांच्याकडे बोलवले. मामाने सांगितले की मी त्यांना घेऊन येईल, पण नातेवाईकांनी हट्ट केला आणि बोलले की आम्ही त्यांना सोडायला येऊ. त्यांच्या जागराखातर रोहिणीने आणि वैशालीने तिकडे जाण्याचा निर्णय घेतला. ठरलं तर. पण मामाचा जणू विरोध होताच. पण रोहिणीला गाडी येत असल्याने आणि मुख्य म्हणजे गाडीनेच जाणं असल्याने मामाने यांना परमिशन दिलीच. त्याचबरोबर हे सकाळचेच जाणार होते आणि दुपारच्या आतच ते तिथून येणार होते. ठरल्याप्रमाणे ते निघाले देखील. त्या पाहुण्यांच्या घरी पोहोचले. जणू 1.5 तासाचा रस्ता
यांनी 1 तासातच पूर्ण केला होता. गप्पा गोष्टी रंगल्या. खूप वर्षांनी रोहिणी त्यांच्याही घरी गेली होती, म्हणून थोड्या काळ त्यांनाही थांबायला सांगितले. बघता बघता दुपार झाली आणि यांनी त्यांचा निरोप घेतला. पण एवढ्यावरच हे सगळं थांबणार नव्हते. वैशालीने गंमत सांगितले की इकडेच एक छोटेसे शहर देखील आहे. तिकडे बरंच काय फिरण्यासारखं आहे. आता तुला बघायचं असेल तर चल. रोहिणीला तेवढंच काही ते मजा येणार होती. रोहिणी आणि वैशाली तिथेच फिरायला गेल्या आणि बघता बघता यांना रात्र होऊ लागली. कळत न कळत वैशालीने त्यांच्याजवळ असलेला तो मोबाईल पाहिला तर त्यांच्या मामाचे 10 मिस कॉल आणि रोहिणीच्या मोबाईलवर 5 मिस कॉल. त्यांना कळाले की आता फोन उचलल्यावर पुढे काय होणार आहे. फोन केला आणि जे अपेक्षित होतं तेच झालं. मामांनी खूप ओरडा दिला आणि नंतर यांनी ठरवले की जितक्या पटकन होईल तितक्या पटकन आपण घरी जायचे. पण मामांनी सांगितले की आता येऊ नका, तिथेच थांबा, मी तुम्हाला घ्यायला येतो. पण यांनी विरोध केला. मामांनी खूप बजावले पण यांनी काहीच ऐकले नाही आणि शेवटी यांनी येण्याचाच निर्णय घेतला. वैशालीने रोहिणीला सांगितले, चल आता रात्रीचे 8-8:30 वाजलेले आहेत. आपण पोचू, तासाभरात तर नक्कीच पोचू. वैशालीलाही जणू भीतीच वाटत होती. हळूहळू करून त्यांनी आपली गाडी ही त्या गावच्या दिशेने घ्यायला चालू केली. रोहिणी ही आरामात गाडी चालवत होती. जणू तिला कोणत्याच प्रकारचा हावभाव येत नव्हता. पण इकडे वैशाली, तिच्या मनात जणू एक भीती दडली होती. ती सतत आजूबाजूला त्या झाडाझुडपांमध्ये बघायला चालू झाली होती. पण अचानकपणे रस्ता हा जणू सपाट झाला होता. इतका सपाट की कोणतीही गाडी तिथून आरामात आणि वेगवान गतीने जाईल. रोहिणीने आपल्या गाडीची स्पीड वाढवली आणि 60-70 करता करता 80च्या स्पीडपर्यंत ती गाडी नेऊ लागली. वैशालीने तिला सांगितले की जमलंच हळूच घे, एवढ्या गतीने घ्यायची गरज नाही. पण ऐकते ती रोहिणी कुठली. तशीच गाडी वेगवान गतीने चालू होती. रोहिणीने आपल्या गाडीमध्ये असलेला तो रेडिओ चालू केला, म्युझिक सिस्टमही चालू केला आणि गाणे जोरजोराने लावून ऐकू लागली. हळूहळू करून यांना वाटत होते की काहीच वेळात पोहोचतील. पण अचानकपणे त्याच क्षणी यांच्याच गाडीच्या समोर कोणीतरी आले आणि क्षणभरातच वाऱ्यासारखे उडून गेले. पण त्याचा धक्का हा त्यांच्या गाडीला लागला. कोणताच प्रतिसाद न देता रोहिणीने त्याच क्षणी गाडी तिथेच थांबवली. वैशालीने सांगितले, अगं गाडी का थांबवली? वैशाली ही घाबरलेल्या अवस्थेत होती आणि रोहिणीने सांगितले की मला असं वाटते की आपल्या गाडीखाली कोणतरी आलंय किंवा मी तरी कोणाला तरी उडवलंय. वैशाली बोलली, आता उतरायचं नाही गाडीतून खाली प्लीज. पण रोहिणी बोलली, नाही असं कसं उतरायचं नाही, उतरायला तर लागणारच. वैशालीच्या लाख समजावण्यावर देखील रोहिणीने ऐकलं नाही आणि ती हळूहळू खाली उतरू लागली. पण त्याच वेळेला वैशालीने तिचा हात पकडला आणि बोलली, अगं मला आत्ता आठवलं की बाबा एवढे का आपल्याला बोलत होते. आज अमावस्या आहे आणि असल्याच रात्री काही विचित्र घटना या गावात घडतातच. तू नको ना उतरू. आणि रोहिणीने सांगितले, घाबरू नको, काही नाही होणार. रोहिणीने गाडीतूनच आजूबाजूला बघितले तर काहीच नव्हते. म्हणून ती तशीच खाली उतरली आणि मागे देखील पाहू लागली आणि बोलली, काहीच तर नाहीये, तुला बोलली होती ना असं काही नसतं. पण हळूहळू करून ती गाडीच्या पुढे जाऊ लागली आणि बोनटवर पाहिले तर जणू तिथे रक्त लागले होते. हे पाहताच रोहिणीला घाम फुटला
आणि बोलली, वैशाली, खरंच आपण कोणाला तरी उडवलंय. वैशाली ही त्याच क्षणी बाहेर आली. दोघांच्याही मनात भीती दडली आणि ते इकडे तिकडे शोधू लागले. आणि त्यांनी पाहिले की त्यांच्याच अगदी गाडीच्याच बाजूला कोणीतरी पडले होते. आणि हो, तो रक्तबंबाळ अवस्थेतच होता. तिच्या डोक्यातून रक्त गळत होते. जणू तो एक 60 ते 70 वर्षाचाच म्हातारा होता. तो तसाच तिथे पडलेला होता. याच अवस्थेमध्ये रोहिणी बोलली, काय झालं असेल याला? रोहिणी हळूच पुढे जाऊ लागली. पण वैशाली बोलली, नाही नाही, जाऊ नको. काय झालं असेल काय माहित, भूतबीत असलं तर. आणि रोहिणी बोलली, अशा वेळेला असलं काही बोलणं सुचतं का तुला? कोणताही मागचा पुढचा विचार न करता रोहिणी ही तिच्या जवळ जाऊ लागली. आणि जवळ जाताच रोहिणीने पाहिले की तिकडे ते जे कोणी पडले होते त्यांचे श्वास जणू चालू होते, पण हळूहळू करून ते कमी होत होते. असे वाटत होते की ते कोणत्याही क्षणी जातील. आणि एक क्षण तर असंही आला की त्यांचे श्वास हे जणू थांबले होते. असे वाटत होते की ते जग सोडून गेलेले आहेत. रोहिणीने आणि वैशालीने त्याच वेळेला त्यांना त्यांच्या त्या गाडीमध्ये टाकले आणि जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ लागले. मागे ती व्यक्ती ही तशीच झोपली होती. तिच्या उठण्याचा जणू यांना कोणतीच अपेक्षा नव्हती. वैशाली सांगत होती, मला हॉस्पिटल तर माहित नाही, पण एक काम कर, इथून सरळच घे. इथेच एक रस्ता आहे, तिथेच एखादं हॉस्पिटल असेल. पण झाडाझुडपांला तो असलेला तो रस्ता हा जणू संपायचं नाव घेत नव्हता. हे तसेच आपली गाडी वेगवान गतीने चालवत होते. पण सहजपणे वैशालीची नजर ही त्या बॅक मिरर मध्ये गेली आणि तिने पाहिले की हळूच मागून कोणीतरी उठत आहे आणि त्याचे ते डोळे चमकत होते. हे पाहताच वैशाली जोरात किंचाळली. रोहिणीने आपली गाडी थांबवली आणि दोघांनी मागे पाहताच तर यांनी पाहिले की तो माणूस तसाच उठून बसला होता. त्याचे डोळे अक्षरशः पांढरे पडले होते आणि ते बाहेर येतील की काय एवढे मोठे झाले होते. आणि तो बोलू लागला, घाबरू नका, फक्त मला हॉस्पिटलमध्ये न्या. चला, मी तुम्हाला रस्ता सांगतो. हे ऐकताच दोघांच्या जीवात जीव आला असे वाटले. तसेच ऐकताच हे त्यांच्याच ऐकण्यावर आणि सांगण्यावरून ही त्यांची ती गाडी नेऊ लागली. तो सांगत होता, आधी सरळ घ्या, मग पुढे जाऊन उजवीकडे वळा. पण एक प्रश्न ह्यांना पडला होता की एवढे रक्त वाहून देखील हे कसे काय उठले? ते तशीच गाडी चालवत होते, पण जणू तो रस्ता आता डांबरी रस्ता सोडून कच्च्या रस्त्याला लागला होता. आता हळूहळू करून रस्ता हा बारीक होऊ लागला होता आणि तो माणूस बोलत होता, उजवीकडे घ्या. यांनी उजवीकडे गाडी घेताच तो बोलत होता, डावीकडे घ्या. डावीकडे घेताच तो बोलत होता, सरळ घ्या. आणि एकेकाळी रोहिणी चिडत बोलली, तुम्हाला नक्की रस्ता माहिती तरी का? असं बोलताच रोहिणीने त्यांची ती गाडी थांबवली आणि रोहिणीने आणि वैशालीने रागात मागे पाहताच त्यांनी पाहिले की मागच्या सीटवर कोणीच नव्हते. ती सीट अक्षरशः खाली होती. मागून कोणी बाहेर जाणे शक्य नव्हतेच, कारण की मागचे सगळे दरवाजे हे फोडूनच लॉक केले होते. हे नक्की होतं तरी काय असा प्रश्न यांना पडला होता. मनात भीती पसरली, अंगातून शहारे आले आणि उरल्या सुरल्या आपल्या शरीरातून जीव जातो की काय असे वाटू लागले. वैशालीने आणि रोहिणीने एकमेकांचा हात पकडला. यांना समजत नव्हते की हे कुठे अडकलेले आहेत. त्या क्षणी हे तिथेच आजूबाजूला बघू लागले, तर अंधारामुळे काहीच दिसत नव्हते.
यांनी आपली हेडलाईट ही बंद केली. पण त्याच क्षणी कोणीतरी यांच्या गाडीवर जणू लांबून दगड मारत होते असे यांना वाटू लागले. हे पाहत तर होते, पण यांना काहीच दिसत नव्हते. तेव्हाच यांनी यांच्या त्या मामाला फोन लावला आणि मामा बोलला, तुम्ही काहीच करू नका, जिथे आहात तिथेच थांबा. यांनी तसंच करण्याचा निर्णय घेतला. ते तसेच थांबले. पण गाडी त्यांनी त्यांची चालू केली आणि तिथून कुठेतरी लांब जाण्याचा निर्णय घेतला. पण गाडीच्या हेडलाईट लागताच यांनी पाहिले की यांच्या समोर कोणीतरी हे चमकत होते. एक बाई ही हळूहळू मोठी होत होती आणि रोहिणीला आठवले की ती तीच बाई होती जिला हिने 2 दिवस अगोदरच रात्रीचं पाहिले होते. तीच बाई ही हळूहळू यांच्या दिशेने येत होती. तिचे ते शरीर हे हळूहळू करून मोठे होत होते. तिची ती सफेद साडी ही जणू आता ती आकाशात उडू लागली होती असे वाटत होते. तिचा चेहरा हे त्याच्यावर पडलेले सगळे खड्डे आणि त्यातून येणारे ते रक्त, हे दृश्य पाहताच वैशाली हिला भोवळ येऊ लागली होती. कळत न कळत आता इथून जायचे तरी कसे असा यांना प्रश्न पडला होता. गाडी ही चालू करताच चालू होत नव्हती. जणू ही त्या भूतांबरच मिसळली की काय असे वाटत होते. खूप प्रयत्न केला पण गाडी चालू होण्याचा निर्णय घेत नव्हती. आणि त्याच क्षणी रोहिणीने वैशालीला हात लावून उठवले आणि बोलले, उठ इथून, चल आपल्याला निघावंच लागेल. कसे बसे करून वैशालीने तिथून बाहेर पडण्यास यशस्वी झाली आणि रोहिणी एका बाजूनी आलीच. पण चालताना त्यांना पुन्हा एकदा दिसले की तोच माणूस एका बाजूला तसाच पडला होता. तिच्या डोक्यावर तशीच जखम होत होती आणि तो रक्तबंबाळ अवस्थेत तसाच एका ठिकाणी होता. रोहिणी आणि वैशाली आपापले हात घट्ट पकडून तसेच चालत होते. पण अचानकपणे त्यांना काहीतरी दिसू लागले आणि ते पाहताच यावेळेला रोहिणी देखील किंचाळली. कारण की यांनी पाहिले होते की त्यांना दिसणारे हे काही विचित्र वस्तूच होते. आणि नंतर त्यांना कळाले की हे चक्क एका कब्रिस्तानमध्येच होते. एवढ्या वेळ यांची गाडी येऊन जाऊन एका कब्रिस्तानमध्येच फिरत होती. कसे बसे हे तसेच चालू लागले. पण क्षणभरातच वैशालीची नजर मागे गेली आणि तिने पाहिले की मगासचा तो माणूस आणि मगासची ती बाई हे तर होतेच, पण जणू ह्यांच्याबरच जणू 10-15 माणसं असेच हे एकटक ह्यांच्या मागे येत होते. तिने रोहिणीलाही सांगितले आणि रोहिणी बोलली, आता मागे बघू नको आणि फक्त देवाचे नाव घे. जो रस्ता दिसतोय तिथे चाल, जिथे प्रकाश दिसेल तिथेच चाल, तिथेच देवी असेल. ती तसंच देवांचं नाव घेत होते आणि चालत होते. मागून किंचाळण्याचा आणि रडण्याचा आवाज येत होता आणि जणू यांना बोलत होते की थांब, आमच्यासाठी थांब, नाहीतर आम्ही तुला जिवंत सोडणार नाही. आणि तसेच चालत होते. आणि बघता बघता ह्यांना डांबरी रस्ता लागला आणि तिथेच एक छोटेसे मंदिर होते. ते तिथेच जाऊन थांबले आणि देवाच्या चरणी प्रार्थना करू लागले. हळूच दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि आपल्या मोबाईलला नेटवर्कही आला होता. मामाला झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्याला तिथे बोलवले. मामाही आला गावकऱ्यांना घेऊन. काही गावकरी तर चांगले होतेच, त्यांनी त्यांची ती गाडीही आणली आणि मामाने सांगितले की खूप वर्षाआधी, आमच्या जन्माच्याही आधी, या गावाला एक श्राप भेटला होता. या गावी एके दिवशी खूप मोठा आजार पडला होता आणि तेव्हापासूनच इकडे खूप लोक मेली. काही लोकांचे अंत्यसंस्कार झाले नाहीत, काही लोकांना असेच पुरले गेले. त्यांचीच आत्मा इकडे अशी फिरत असते. रात्रीचं जे कोणी जाईल त्याला शक्यता मारून तरी टाकते किंवा येडा तरी बनवते.
बरं झालं तुम्ही कोणी मागे बघितलं नाही, नाहीतर ती त्यांनाही वेडं बनवते. तुर्तास तरी तुम्ही वाचलात. हे मात्र नशीब. एवढं कौतुक करतच होता. सगळे घरी जात होते. रोहिणीनेही सांगितले की मी आता माझ्या घरी जाते आणि हो, मी नाही येणार पुन्हा कधी. मामाही हसत होता. पण वैशालीच्या कपाळावर तसाच घाम होता, कारण की वैशालीला तिच्या मामाचे ते वाक्य आठवले. बरं झालं तुमच्यातलं कोणी मागे पाहिलं नाही, नाहीतर ती वेडा तरी त्यांना बनवते किंवा त्यांना झपाटते तरी देखील. ही कहाणी कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. ID आहे tejas.story. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर मला मेल ID वरही तुम्ही पाठवू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.